आज मागच्या 10-12 दिवसापूर्वी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांना भेटून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याबाबत सर्व परिस्थितीचा माहिती दिली आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याचं बिल आणि कारखाना बंद असल्याची साहेबांना कल्पना होती आणि ते साहेबांना मी त्याबाबत मार्ग काढण्यासाठी तर साहेबांना मार्ग विठ्ठल सहकारीची निवडणूक अजून 1-1.5 वर्ष लागणार नाही अशी चर्चा होती। त्यामुळं निवडणूक लवकर घ्यावी यासाठी विनंती केली होती। साहेबांनी त्याला प्रतिसाद देत सहकार मंत्र्यांना सांगून ही निवडणूक घेण्यासाठी सांगितलं। माझ्या समवेत असलेल्या शेतकऱ्यांच्या नावावरती अर्ज करून त्या अर्जाला सहकार मंत्र्यांनी शेरा मारला आणि आदेश काढला सचिव राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण यांना की ही निवडणूक त्वरित घ्यावी आणि राज्यातील सगळ्याच साखर कारखाने जे आता संचालक मंडळाची मुदत संपली त्या सर्वच निवडणुका घेण्याचे आदेश सूचना हे राज्य सरकारने निवडणूक प्राधिकरणाला दिलेत। त्यामुळे विठ्ठलची निवडणूक थांबली होती ती सुरू होण्यास किंवा निवडणूक लागण्यासचा मार्ग मोकळा झाला असं या निमित्तानं ही पत्रकार परिषद होती। साधारण विठ्ठल सहकारी साखर कारखाने 27,000 सभासद आहेत आणि त्यातल्या 60-70% सभासदांच्या जाऊन गाठीभेटी घेतोय की या कारखान्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे। तर सभासदांची सल्लामसलत करून सभासदांना विश्वासात घेऊन सभासदांना माझ्याबद्दल विश्वास वाटेल अशा पद्धतीनं चर्चा करून या निवडणुकीची पुढची